रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत। नमस्कार दर्शक हो, अवघ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात ग्रामपंचायत निवडणुकींचा धुळा उडालेला आपल्याला पाहायला मिळतोय। आपण आता आहोत वेताळ बांबर्डे गावामध्ये। समृद्ध गाव विकास पॅनलनं प्रचारामध्ये जोरदार आघाडी घेतलेली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते। आपल्यासोबत देवेंद्र सामंत भाजपचे सरचिटणीस आहेत, त्यांच्याकडे मी जातोय। देवेंद्रजी, काय सांगाल, नेमकी कशा प्रकारे भाजपनं आघाडी घेतली आहे प्रचारामध्ये? आमचे सगळे कार्यकर्ते आपण एका ठिकाणी बसून गावभर नियोजन करून या ठिकाणी बघू शकाल। आपण अनेक कार्यकर्ते आमचे या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि बऱ्यापैकी नियोजन आम्ही या ठिकाणी त्या माध्यमातून केलेलं आहे। आणि या लोकांच्या समोर जात असताना आमच्याकडे अनेक प्रकारचे मुद्दे या ठिकाणी आहेत। केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या योजना ज्या काही आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचविण्यासाठी आमची सगळी मंडळी या ठिकाणी काम करणार आहेत आणि उर्वरित नियोजन आपण या ठिकाणी बघू शकता। लोकांकडून नेमका कसा प्रतिसाद मिळतोय? नाही, लोकांकडनं ॲक्च्युअली खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स आम्हाला या ठिकाणी मिळतो आहे। खरं तर आमच्या ज्या पॅनलच्या सरपंच आहेत त्यांच्याबद्दल विरोधकांकडनं अनेक प्रकारचा अपप्रचार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आहे की आमच्या सरपंच तुम्हाला 12च्या नंतर मिळतील वगैरे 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 सगळ्या गोष्टी। आम्ही लोकांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की समृद्ध ग्रामविकास पॅनलच्या आमच्या या सरपंचा निवडून आल्यानंतर गावातल्या प्रत्येक समस्येचं निराकरण करण्यासाठी त्या जातीने उपस्थित असतील। आणि लोकांकडनं जो काही अपप्रचार केला जातो विशेषतः विरोधकांकडनं की हे मिळणार नाही, त्या शिक्षिका आहेत वगैरे वगैरे ज्या काही गोष्टी आहेत, आपल्या माध्यमातून मी लोकांना एक विश्वास देऊ इच्छितो की आमच्या सरपंच या निवडून आल्यानंतर लोकांना त्यांच्या समस्येसाठी 24/7 आवर्स लोकांच्या सेवेमध्ये उपस्थित असतील। बरं, पक्षाचे विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी नेमका कसा प्रयत्न असणार आहे? नाही, एक गोष्ट या ठिकाणी लक्षामध्ये घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचा सरपंच या ठिकाणी बसल्यानंतर आपण पाहू शकाल की केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचं सरकार आल्यानंतर देशातल्या ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जावर सुद्धा जे काही प्रयत्न आदरणीय महामाजी पंतप्रधान मोदी साहेबांनी ज्या केलेल्या आहेत त्याचा विचार करता भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचा सरपंच आणि पूर्णच्या पूर्ण पॅनल त्या ठिकाणी आल्यानंतर गावातल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी गावातलं मंत्रालय म्हणून ज्याला संबोधलं जातं ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी निश्चितपणे करणार आहोत। धन्यवाद देवेंद्रजी। आपल्यासोबत थेट सरपंच पदाचे उमेदवार प्रणाली घाडी मॅडम आहेत। मॅडम, आपण एक सुशिक्षित उमेदवार आपल्याकडून दिला जातो आपल्या गावाला। आपल्या शिक्षणाचा उपयोग नेमका महिला सक्षमीकरणासाठी कसा होणार? खरं तर असं माझ्या कानावर आलं आहे की उमेदवार उच्च शिक्षित असल्यामुळे लोकांना म्हणजे त्याचाही अपप्रचार केला जातो आहे की त्या मॅडम स्ट्रिक्ट असल्यामुळे तुम्हाला बऱ्याच ठिकाणी अडवतील, परंतु असं काही नाही आहे। माझ्या शिक्षणाचा उपयोग मी माझ्या तळागाळातील महिलांसाठी, मुलांसाठी, आबालवृद्धांसाठी तसेच ग्रामस्थांसाठी नक्कीच करणार आहे। विविध योजना ज्या आपल्यापर्यंत कधीच पोहोचलेल्या नाहीत त्याचा शोध घेऊन त्या योजना आपल्या महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी नक्की काम करणार आहे। आपल्यासोबत संध्या मेस्त्री मॅडम आहेत, माजी सरपंच। मॅडम, आपल्याला तर अनुभव आहे 5 वर्षांचा, आपल्या अनुभवाचा उपयोग गावाच्या विकासासाठी कसा होणार? माजी सरपंच म्हणून मला आज म्हणजे 30 तारखेपर्यंत मी आहे। त्यानंतर ह्या पदात मी सदस्य म्हणून कार्यरत राहणार। मला एवढाच एक आनंद मिळाला आहे की जनता पार्टी या पक्षात मला येऊन माझ्या गावातील लोकांना काहीतरी माझ्यापर्यंत अगोदरच्या पक्षात कसं होतं, शिवसेनेचं कार्यभाग होता आणि त्या कार्यभागात मला काही काम करता थोडंसं आलं नाही, मी त्यांच्यापर्यंतही गेली नाही, या पक्षाचाही साथ घेतला नाही। कोणत्याही पक्षाचा न साथ घेता मी गावात जो माझ्या परीने जी काय सेवा करायची होती लोकांची त्या परीने मी केली। पण आता या पक्षातून जोपर्यंत मला करायला भेटेल तशी मी करेन अशी मी ग्वाही देते। आपल्यासोबत प्रसाद गावडे आहेत। प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये गावातल्या ते नेहमीच अग्रेसर असतात, एक लढवय्या नेतृत्व म्हणून गाव त्यांच्याकडे पाहतं। प्रसादजी, आपण देखील अनुभवी आहात, आपल्या अनुभवाचा उपयोग नेमका कसा होणार आहे गावासाठी? खरं तर समृद्ध ग्रामविकास पॅनलची स्थापना ही झालेली अशा पद्धतीने झालेली आहे की ठेकेदारातून मालक बनलेले काही कार्यकर्ते जे ग्रामपंचायत पोखरू पाहत आहेत आणि त्यांच्या विरोधात समाजकार्य कार्यासाठी वाहून घेतलेले आमच्यासारखे हे सर्व कार्यकर्ते, हा खरं तर लढा आज गावामध्ये दिसतो आहे। कारण जे शिवसेनेने पॅनल दिलेलं आहे त्याच्यामध्ये सगळे ठेकेदार आहेत आणि जे आमच्या पॅनलमध्ये आहेत ते चांगले उच्च शिक्षित, समृद्धदार, सुसंस्कृत असे सर्व आम्ही पद्धतीने काम करणारे सर्व उमेदवार दिलेले आहेत। मुळातच ज्या पद्धतीने आता सरपंच आमच्या पदाचे उमेदवार मॅडम बोलल्या की ज्या पद्धतीने अपप्रचार केला जातो आहे,
खरंच या सगळ्या लोकांची, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची कीव करावीशी वाटते की जर कर नाही तर डर कशाला, अशी आपल्याकडे एक म्हण आहे. जर चांगल्या पद्धतीनं कायदेशीर राहून कायद्याच्या कसोटीत बसून तुम्ही जर समाजसेवेसाठी खरोखरच काम करत असाल तर त्याला घाबरण्याची गरज नाही. परंतु ज्या पद्धतीने मागील 10 वर्षाचा जर आढावा घेतला तर ग्रामपंचायतीमध्ये ज्या पद्धतीने भ्रष्टाचार बोकळलेला आहे त्याच्यावर वचक ठेवण्यासाठी आज गावाने, आमच्यासारखे उमेदवार आज गावाने दिलेले आहेत की जेणेकरून कायदेशीर सर्व हे करून ज्या काही तळागाळापर्यंत योजना आणल्या जातील त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. अशा पद्धतीचं जर एक पॅनल तयार केलं असेल आणि त्याला अशा पद्धतीने जर विरोधकांकडून टीका होत असेल तर खरोखरच त्यांची कीव करावीशी वाटते. दुसरा विषय की ज्या पद्धतीने समृद्ध ग्रामविकास पॅनल आज काम करते आहे, एक विकासाचं व्हिजन घेऊन आम्ही आज जनतेसमोर आलेलो आहोत. मुळात जे आत्ता शिवसेनेकडनं जे काही पॅनल उभे आहेत ते ठेकेदारीचं व्हिजन घेऊन उभे राहिलेले आहेत. परंतु समृद्ध ग्रामविकास पॅनलचे सर्व उमेदवार हे ठेकेदार नसून प्रत्येकाचा त्याच्यापर्यंत व्यवसाय आहे आणि फक्त समाजकार्य हे एकमेव ध्येय, एकमेव उद्दिष्ट देऊन आम्ही आज ग्रामस्थांसमोर झालेलो आहे. आणि खरंच तुम्हाला आनंदाची गोष्ट एवढी सांगावीशी वाटते अभिमानाने की लोकांचा उद्दिष्ट अशा चांगला प्रतिसाद आमच्या या पॅनलला मिळालेला असून आणि लोकांकडनं सांगितलं की तुमच्यासारखे कार्यकर्ते, जे समाजसेवेसाठी वाहून घेतलेले कार्यकर्ते आज ग्रामपंचायतीवर शासक म्हणून ज्यावेळी जे प्रशासन सांभाळणार आहेत आणि लोकोपयोगी जे प्रशासन ग्रामपंचायतीचं हाताळलेलं जाणार आहे त्यांचं त्यांनी खरोखरच स्वागत केलेलं आहे. प्रसादजी, अगदी शेवटचा प्रश्न आहे, ग्रामस्थांना आजच्या दिवशी नेमकं काय आवाहन करा? एकच सांगेन की उघड्या डोळ्यांनी मतदान करा. हलक्या कानांनी ऐकून कुठल्याही गोष्टी विरोधकांतून ज्या काही वावड्या उठवल्या जात आहेत त्याच्यावर विश्वास न ठेवता जे गेल्या 10 वर्षात तुम्ही अनुभवलेला आहे त्याचा राग, त्याचा द्वेष व्यक्त करण्याचा एकच दिवस तुमच्याकडे 18 येणारा तारीख आहे. त्या तारखेला तुमचे डोळसपणे तुम्ही जे काय समृद्ध ग्रामविकास पॅनलचे जे काही उमेदवार उभे केलेले आहेत त्यांच्याकडे डोळसपणे पाहून त्यांचं सगळं बॅकलॉग, जो इतिहास आहे काम करण्याचा, हे सर्व पाहून तुम्ही त्यांना मतदान करायचं आहे. 5 वर्षात ग्रामपंचायत काय करू शकते याचं आदर्शवत एक मॉडेल म्हणून आम्ही तुमच्यासमोर सादर करू. तर या ठिकाणी 18 तारीखला उघड्या डोळ्यांनी डोळसपणे मतदान करा अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते प्रसाद गावडे, जे पॅनलचे सदस्य आहेत, त्यांनी केलंय. चिन्मय घुगळे, कोकणशाही, वेताळ बांबर्डे. रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.